नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम स्वप्नील्स लाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो। आज मस्त सकाळ सकाळ पाऊस पडून गेलाय आणि आता ऊन पडलंय थोडंसं, तर मस्त मूड झालाय सर्वांचा घरी कांदेपोहे खाण्याचा। तर त्यासाठी काही गोष्टी लागणार आहेत, त्या आपल्या आऊच्या बागेतून आपण तोडून घेऊन जाऊया। तुम्ही बघता माझ्या मागे बाग मस्त हिरवीगार दिसते। आपण आता आधी जाऊया, पहिलं लिंबू काढूया। हे बघा, तर आपण एक लिंबू घेऊन जाऊयातला। हो, म्हणजे एवढा तयार झाला होता, मी फक्त पकडला तर तो हातात निघून आला आणि बरेच लिंबू तयार आहेत बघा। पण आता आपल्याला गरज आहे फक्त एका लिंबाची, तर एकच घेऊन जाऊया। लिंबू खरंच मोठे आहेत आणि खूप सुंदर आहेत बघा, म्हणजे कुठेही डाग नाही आहे लिंबूला अजिबात। तर लिंबू घेऊन झाला, आता आपण घेऊया कढीपत्ता। आणि इथे खाली सुद्धा अशी बरेच छोटी छोटी रोपं आलीत कढीपत्त्याची, तर आपण यातले कढीपत्ता घेऊया। यातला कढीपत्ता लिंबू घेऊन झालेला आहे। आता मिरच्या घेऊया, 3-4 मिरच्या पाहिजे। तर चला आपण बघूया चुलीवरचे कांदेपोहे। चला